आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांच्यामार्फत नवरात्र उत्सवाच्या औचित्य साधून आपला आवाज आपली सखीच्या सभासदांसाठी नवरात्र स्पेशल गरबा किटी पार्टीचे आयोजन रिलायन्स मॉल चिंचवड येथे करण्यात आले होते। किटी पार्टीमध्ये सखी गरबा स्पेशल थीम करून सहभागी झाल्या। या किटी पार्टीमध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला। महिलांसाठी विशेष गरबाचे आयोजन करण्यात आले होते। यामध्ये बेस्ट डान्सर सपना शर्मा व ज्योती मजेटिया, बेस्ट ड्रेस कविता म्हेत्रे व पूनम झेंडे पाटील, ऑलराउंडर सोनिया शर्मा, सरप्राइज गिफ्ट अनिता पोटे, देवी लुक या सखींनी बक्षिसे मिळवली। महिलांनी किटी पार्टीमध्ये गरबा दांडिया खेळत सेल्फी रील्स व्हिडिओ काढत आपल्या मैत्रिणींबरोबर धमाल मस्ती केली। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहिणी नाईक यांनी केले। इतक्या छान किटी पार्टीचे आयोजन केल्यामुळे उपस्थित सखींनी आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांचे आभार मानले। किटी पार्टीमध्ये महिलांनी केलेली धमाल मस्ती पाहूया। आपला आवाज आपली सखी यांनी जे आयोजित केलेला आहे रिलायन्स मॉलमधले आजची थीम गरबा, यामध्ये खूप मजा येत आहे आणि आम्ही सगळ्या सखी आज इथे घागरा घालून आलेलो आहेत आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय करणार आहोत आणि त्याच्यामुळे आम्ही खूप एक्साइटेड आहोत। आज मी इथे एल्प्रो मॉलला किटी आयोजित केलेली आहे आपला आवाज आपली सखींनी, त्याच्यासाठी मी आली आहे आणि आमच्या सगळ्या सखी आज इथे उपस्थित आहे आणि आज आम्ही खूप धमाल करणार आहे। दरवेळेसप्रमाणे आज एल्प्रो मॉलला ही किटी आहे, पण आजची किटी जी आहे ती गरबा थीमवर अवलंबून आहे। आज आम्ही इथे दांडियाची आरास करणार आहे। आपला आवाज आपल्या सखी यांनी जो आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे एल्प्रो मॉलमध्ये, तर सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी। भरघोस बक्षिसं पण मिळणार आहेत आणि आज जो रास दांडियाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो एकदम फुल एन्जॉय करणार आहोत आम्ही सगळेजणी। तर तुम्ही हे सगळेजण बघायला या, नक्की या आणि बक्षिसं घेऊन जावा। आपलं नियोजन वगैरे खूप छान असतं, त्यानंतर आम्हाला आज छानपैकी आवरायला मिळालं आणि आता आम्ही दांडिया वगैरे सर्व काही खेळणार, गेम्स खेळणार आणि हे सगळं होतं आहे आमच्या संगीता तरडे मॅडममुळे, की त्या हे सगळ्याचं नियोजन वगैरे छान करतात आणि त्यामुळे मस्त एन्जॉय करायला भेटतो। आपला आवाज आपली सखीच्या ज्या संचालिका आहेत संगीता तरडे मॅडम यांना खूप खूप धन्यवाद। यांनी आम्हाला किटी पार्टीच्या आयोजनमुळे आम्ही सर्व मैत्रिणी एकमेकांना मिळत असतो आणि त्यांनी जो गरबासाठी जी थीम सांगितली आहे त्यामुळे आम्ही सगळे खूप एन्जॉय करणार आहोत आणि मॅडमला त्यासाठी खूप खूप धन्यवाद। आवाज आपली सखी या कार्यक्रमामुळे आम्हाला खूप छान व्यासपीठ निर्माण करून दिलं मॅडमनी। आम्ही पहिल्यांदा घागरे वगैरे घातले, आम्हाला खूप खूप एन्जॉय केला आहे आम्हाला खूप छान वाटतंय। आपला आवाज आपली सखी या मंचातर्फे आम्हाला या सर्व गृहिणींना नवीन प्लॅटफॉर्म द्यायचा जो प्रयत्न केला आहे तो खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यामुळे आम्ही दरवेळी आम्हाला आमच्यातली नवीन स्त्री शोधू शकतो। आम्ही नवीन प्रकारे वेगवेगळ्या तयार होऊन येतो, त्यामुळे आम्ही आमच्यातल्या स्वतःला परत बघतोय। आपला आवाज आपल्या सखीमुळे आम्हाला आज खूप लहान झाल्यासारखं वाटतंय आणि लहानपणी जे खेळ खेळायला मिळाले नाही, चार चौघात
मिसळता आलं नाही ते यामुळे मिळतं आहे, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.